नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या मेजवानी अन्नपूर्णा किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत। आज करणार आहोत आपण शेंगांची भाजी, तीही वेगळ्या पद्धतीनं। तर त्यासाठी मी शेंगांमध्ये काप देऊन शेंगा हळद आणि मीठ टाकून उकळून घेतलेले आहेत। त्यानंतर आपण याचा मसाला पाहू। तर त्यासाठी मी घेतलेलं आहे ओलं खोबरं, त्याचबरोबर लसण, अद्रक, हिरवी मिरची आणि कोथिंबीर। आता आपण हे मिक्सरवर सर्व वाटून घेणार आहोत। कढईमध्ये जिरे आणि मोहरी टाकून घेतलेली आहे। आता त्यामध्ये हे तयार केलेलं जे वाटण आहे ते टाकून घेणार आहोत। तर वाटण टाकून छान त्याला आपण परतून घेणार आहोत। वाटण परतल्यानंतर आपण आता त्याच्यामध्ये या उकडलेल्या शेंगा टाकूत। आपण शेंगाला हळद आणि मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे मी आता हळद आणि मीठ टाकणार नाही। शेंगा छान मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊ। तर शेंगा छान मिक्स झालेले आहेत। त्याच्यामध्ये आता आपण थोडंसं पाणी टाकून घेऊ। पाणी आपण आपल्या आवडीनुसार टाकू शकतो किंवा अशा सुक्याही ठेवू शकतो शेंगा। आता थोडंसं मसाला शिजेपर्यंत आपण याला पाणी कमीच ठेवणार आहोत। त्यानंतर थोडंसं पाणी टाकून घेऊ। तर तुमच्या आवडीनुसार पाणी तुम्ही टाकू शकता। त्याचबरोबर आपण मीठ सुरुवातीला टाकलेलं आहे, परंतु थोडंसं मीठ पण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे। आपली भाजी छान झालेली आहे। याच्यामध्ये तुम्ही शेंगदाण्याची कुठेही ॲड करू शकतात। आता पहा, भाजी पूर्ण शिजलेली आहे। तर आपण आता याच्यावरती कोथिंबीर टाकून गॅस बंद करून घेत आहोत। माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।